नमस्कार, आज मी तुम्हाला आपल्या साध्या कटोरीच्या कटिंग पासूनच त्या साध्या कटोरीचं बॉम्बे कटोरी कशी बनवायची याचं कटिंग अगदी सोपं करून सांगते। नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। तसेच आपले ऑनलाइन क्लासेस पण चालू आहेत, जर तुम्ही क्लास संदर्भात इच्छुक असाल तर या नंबरवर माझ्याशी संपर्क करा। ड्रेसच्या पण बॅचेस आहेत आणि ब्लाउजच्या पण बॅचेस आहेत। आता ज्यावेळेस आपण पेपर पॅटर्न बनवतो कोणत्याही पद्धतीचं, कप साइज नुसार हे इकडचं अंतर आधी आपल्याला सोडून द्यायचं आहे। आता मी हे इकडनं अंतर 1.5 इंच सोडलेलं आहे। तुमचे जर कप साइज छातीचा गोलवा मोठा असेल तर हे अंतर तुम्हाला 1.5 इंच ऐवजी 2 इंच सोडायचं आहे। हे जे सोडलेलं अंतर असणार आहे ते फक्त छातीसाठी, मागच्या भागासाठी नाही। मग त्यानंतर आपण ब्लाउजची उंची घेणार 13 13 आणि 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 14 इंच। आता हे 28 छातीच्या मापाचं पॅटर्न आहे, त्यामुळे आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे 4.5 इंच, मुंडा घ्यायचा आहे 5 इंच। सेम माप अशीच टाका, तुमचं ब्लाउज एकदम परफेक्ट बसेल। हे 5 इंचावर मार्किंग केल्यानंतर इथूनही अंतर चेक करून घ्यायचं, आपल्या 4.5 इंचावर परफेक्ट मार्किंग आलेला आहे का। मग हे अंतर पट्टीने जोडून मग आपल्याला छातीच्या घडीचं माप टाकायचं। छातीच्या घडीचं माप येणार आहे 9 इंच। हे 9 इंचावर इथे मार्किंग करून घेतलं, हे अंतर पट्टीने जोडून घेतलं। कमर घेराचं अंतर टाकण्याची गरज नाही, हे अंतर सरळ खाली पट्टीने जोडून घ्यायचं आहे। मुंड्याचे आकार देण्यासाठी इकडनं 2 इंचावर मार्किंग केलं, इकडे 1.5 इंचावर मार्किंग केलं आणि हा मागच्या मुंड्याचा गोलाकार दिला। आता इथे आपण हा घडीचा पेपर घेतलेला आहे, यात मागचा भाग पुढचा भाग आपण दोन्ही भाग सोबत काढणार आहोत, त्यामुळे इथे पुढच्या मुंड्याचा पण आपण आकार देऊन घेणार आहोत। इकडे 1 इंचावर मार्किंग केलं, इकडे 1 इंचावर मार्किंग केलं। हे जे राहिलेले अंतर आहे 4 इंच, त्याच्यामध्ये केलं 2 इंचावर मार्किंग केलं, 5 इंच मध्ये घेतलं आणि हा पुढच्या मुंड्याचा गोलाकार देऊन घेतला। मग त्यानंतर आपण इथे गळाखुलीचं अंतर टाकायचं। गळाखुली आहे 2 इंच, गळ्याची उंची आहे 6 इंच, 6 अधिक 1/2 इंच ऍड केलं 6.5 इंच। हा चौकोनी बॉक्स आपण बनवून घेणार आहोत आणि कोपऱ्यात इथे गळ्याला गोलाकार देणार आहोत। आपल्या साध्या कटोरीपासूनच आहे, तुमच्याकडे जर पॅटर्न रेडी असेल तर सेम त्या कटोऱ्यावरूनच दुसऱ्या पेपरवर कसं एक्स्ट्रा किंवा कपड्यावर जरी तुम्ही डायरेक्ट याचं कटिंग वाढवलं तरी देखील चालतं। ते पण सांगते कपड्यावर कसं वाढवायचं, कपड्यावर ठेवायचं कसं, हे पण आज सगळे बारकावे तुम्हाला सांगते। व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। खाली योग पट्टीसाठी हे 2 इंचाचं मार्किंग केलं, हे अंतर पट्टीने जोडून घेतलं। त्यानंतर ह्या खालच्या पॉइंट पासून वरती आपल्याला 2 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि हे जे गळ्याचा आकार दिलेला आहे तिथून हे अंतर जोडून घ्यायचं। मग त्यानंतर आपल्याला इथे कटोर राऊंड टाकायचा आहे। आता 28 छातीसाठी हा कटोर राऊंड येणार आहे 7.5 इंच। हे 7.5 इंचाचं मार्किंग करून हे अंतर पट्टीने जोडून घ्यायचं। मग हे जे 7.5 इंचाचं आपण अंतर घेतलेलं आहे त्याचं आपल्याला मध्य करायचं आणि मध्यापासून आपल्याला खाली हा टच 2 इंच घ्यायचा आहे। सेम हे सेम असंच मार्किंग करायचं आहे आणि दोन्ही बाजूला हा टच जोडून घेतला। त्यानंतर मुंड्यातून आपल्याला इथे 1.5 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि हा कटोरीचा गोलाकार द्यायचा। कटोरीचा गोलाकार देत असताना हात साइड पीस कडनं वळवायचा आणि इकडे गळ्याला टच करायचा। हे झालं आपलं कटोरीचं पॅटर्न आखून। आता याचं बॉम्बे कटोरी कशी बनवायची हे सांगते, याचं आधी आपण कटिंग करून घेऊया। दोन्ही भाग आपल्याला सोबत कट करायचे आहेत। कटिंग करताना फक्त मागच्याच मुंड्याचा आकार आपल्याला आधी कापून घ्यायचा आहे, मग हे दोन्ही भाग आपण ह्या ठिकाणी वेगळे करून घेणार आहोत। थोड्या वेळाकरता आता हा जो पुढचा भाग आहे हा बाजूला काढून ठेवूया आणि मागच्या भागातून हा जो साईडला 1.5 इंच आहे वाढवलेला तो आपल्याला काढून टाकायचा आहे। जे वाढवलेलं अंतर असतं ते फक्त पुढच्या भागासाठी, मागच्या भागासाठी नाही। मग आपल्याला जे रेग्युलर आपण इथे गळाखोलीचं अंतर टाकणार, गळ्याची उंची सगळी माप आपल्याला इथे टाकून घ्यायची। गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची, गळ्याची उंची अधिक 1/2 इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं, हा चौकोनी बॉक्स बनवून गळ्याला आकार देऊन घ्यायचा। जर कॅनव्हसचा गळा असेल तर हे गळ्याचं मार्किंग आखू नका, कॅनव्हसचा गळा लावल्यानंतर आखा। हे झालं मागच्या भागाचं पॅटर्न रेडी। मग पुढच्या भागाचं आता हे कटिंग करून घेऊया, मग याला बॉम्बे कटोरी कसं बनवायचं ते सांगतो। हा गळ्याचा आकार कापून घेतला, मुंड्याचा आकार कापायला विसरायचा नाहीये। मग हा कटोरा कापून घेतला, साइड पीस कट करून घ्यायचा, हे कटोऱ्याचं खालचं टोक काढायला विसरायचं नाही। आता ह्या कटोऱ्याचा बॉम्बे कटोरा बनवायचा कसा हे तुम्हाला सांगते। ज्यावेळेस आपण हा कटोरा कपड्यावर वाढवणार, कपड्यावर
वाढवताना ह्या कटोऱ्याची ही खालची जी बाजू आहे, इकडची बाजू आणि इकडची बाजू, ह्या दोन भाग कपड्यावर फक्त आपल्याला अर्धा अर्धा इंच शिलाई वाढवायची आहे। ते वाढवायचं कसं आणि हा तक शिवायचा कसा हे पण सांगते। आता ह्या ठिकाणी हा पेपर जो घेतलेला आहे त्या पेपरवर हा कटोरा पूर्ण आखून घेते। तुम्ही कपड्यावर जरी हे डायरेक्ट वाढवलं तरी देखील चालणार आहे, पेपरवर न वाढवता कपड्यावर हा कटोरा डायरेक्ट तुम्ही वाढवू शकता। मग हे सगळं जे आहे हे मार्किंग सेम आखून घ्यायचं अशा पद्धतीने। हे आपला आपला रेग्युलर कटोरा। मग ही जी खालची बाजू आहे, खालच्या बाजूला आपल्याला अर्धा इंचाचं मार्किंग वाढवायचं आहे। हे जे अर्धा इंचाचं आहे अंतर, कारण आपण ज्यावेळेस ह्या कटोऱ्याचं कटिंग करणार, शिवण करणार, ते प्रॉपर झालं पाहिजे, त्याकरता आपल्याला हे अर्धा इंच कपडा एक्स्ट्रा लागणार आहे। मग मी हे आखून घेते। हा टक शिवायचा कसा हे पण सांगते। ह्या कटोरीचं शिवण टू पीस कटोरी सारखं दिसतं, शिवण्यासाठी सोपा, वेळ कमी लागतो आणि अंगात पण छान बसते। ह्या कटोरीला टोक सुद्धा येत नाही। मग ज्यावेळेस आपल्याला हा टक शिवायचा आहे, हा टक शिवण करत असताना आडवा दीड इंच शिवायचा आहे आणि उभ्या टक्सचं शिवण आपण इथे तीन इंच घेणार आहोत। ब्लाउजची उंची जरी कमी आहे तरी ह्या उभ्या टक्सचं शिवण आपल्याला तीन इंच घ्यायचं आहे। उंची वाढली तर हा टक्स आपण साडेतीन इंचापर्यंत उभा घेतला तरी देखील चालतो। इथे काच बटन पट्टीची बाजू आहे, इकडनं आपण हे अडीच इंचावर मार्किंग करायचं आहे आणि इकडनं हे मार्किंग तीन इंचावर केलेलं आहे। म्हणजे ज्यावेळेस आपण ह्या कटोऱ्याचं शिवण करणार आहे, शिवण करताना आपलं अशा पद्धतीने झालं पाहिजे। शिवताना हे कटोरीचं टोक आहे हे दाबणं गरजेचं आहे, टक्सचं टोक। हा टक्स पहिले मारायचा आणि मग नंतर ही आडवी शिलाई आपल्याला मारायची आहे। मग ह्या आडव्या शिलाईमध्ये कपडा दाबताना अर्धा इंच दाबायचा आहे, म्हणजे इकडची पाव इंच, इकडचा पाव इंच, म्हणजे हा जो आपण अर्धा इंच कपडा एक्स्ट्रा वाढवलेला आहे ते ह्या शिवण मध्ये दाबलं जाणार आहे। म्हणजे कटोरा जोडताना आपल्याला साईड पीसला कुठेही कमी पडायला नको। मग याचं कटिंग करून घ्यायचं। कपड्यावर आपल्याला हा कटोरा ठेवताना क्रॉस मध्येच ठेवायचा आहे, क्रॉस मध्ये म्हणजे तिरप्यामध्ये ठेवायचं। जसं आपण गळ्याच्या पायपिंगच्या पट्ट्या काढतो सेम तशाच पद्धतीने हा कटोरा कपड्यावर ठेवला गेला पाहिजे। जर कटोरा तुम्ही क्रॉस मध्ये ठेवला नाही तर कटोरा ताणला जात नाही, मग आपली बसकी कटोरी तयार होते, तसं व्हायला नको। म्हणून हा कपड्यावर कटोरा ठेवताना उभा किंवा आडवा न ठेवता असं तिरप्यामध्ये ठेवायचा आहे, म्हणजे अंगामध्ये हा कटोरा एकदम प्रॉपर बसतो। तर आज असं अगदी सोप्या पद्धतीने साध्या कटोरीपासून बॉम्बे कटोरी कसं बनवायचं हे करून दाखवलं। अजून तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंटमध्ये विचारायला विसरू नका। धन्यवाद।